हा हॅलो जया. हांव काल येवन पावल्या गांवांक. आज दनपार नंतर फ्री आसा गो तुमी? पळय शांतकाकी निमगी सौम्याक भावना पुरो सांग. ಒಟ್ಟು जाऊन येतली तुमी? हां हां जायती ये तिथे एक 3 घंटे बनताने येते. हांव कसकी एक सरप्राईज आसा रेडी कोण दवरता. हां जायत गो जायत खुशी जालें ये येता. हां येता की कोणी ಓ ತುಗೇನು ಪೂರ ರೆಡಿ ಜಲ್ಲೇನು ತನ್ನ ಅತ್ತಿ ಎತ್ತಲಿಚಿ 3 ಗಂಟೆಗೆ तू अशी निमती मग याच्याना ना आजी गंमत करूया मेरे फ्रेंड्स येतात ना. जाय गो गंमत करूया तुझे फ्रेंड्स आता आणि आम्ही उठतो करू. विद्या यो भितर यो. अयो विद्या तुका पळय ना तशी म्हाका पिशी गेलं गो. अयो खुशी जल गो तू काही पळून नाही गो. या वजन काय सची येत्ता गोत येत्ताची अयो वय वय यो विद्या हाय आईली गो तू आईली गो जया. अयो किती दिसते गो. बॉम्बे वचून कशी गो पिट्टा बॉम्बेशी जल्ला गो तू. या पैसे त्यांनी बाबाने नेलीच वे आणि येतात तसंच आम्ही आईले ती हो या बसवल्या कशीच आराम. हो बॉम्बे वचून बॉम्बे लेडी शिदली मग असं म्हणत गो. या बाबा कशीच आराम असं खुशी झालं तू वापस येईल पळून गाव वाटवल की ना तुका. अयो मग काही तुमच्या उडगास येत तशी उडगा साईड जाऊन गेलाय खुशी झाला. कसं गो आव नातील वेळा पुरा कसं पिकनिक आणि केली की तुम्ही? व्हड गो जया ती मुलंच भोंवच्या गेली ती गो मुंबई आणि आम्ही चुकलं म्हणून निघता पळ की तशी नाही तर आम्ही पोरं भोवच्या गेला ती मिसच नव तशी जाऊन निघती नेमका ते बेस को तू वही तशी ती तुमगे पुरा स्टेटस पळून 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 पळ वर जाऊन गेल मका. आता तू बॉम्बे दुखून आयली नव्हे आणि काही जो भोंच्या प्लॅन करूया जाय नव्हे. वही पुरा प्लॅन कोण दवरला आम्ही तो कार आपण बशील येते आणि वचे आम्ही भोंच्या कर. अच्छा प्लॅन कोण दवरला वे? अच्छा काही होते नाही गो हा होती गेल्या की बॉम्बे होतं ना चक्कुली चढू सांगितले ते हळला दिसता ते अच्छा म्हणतोस चक्कुली अच्छो आहे कर्मा दिलं ही एकली चक्कुली अच्छू काही. अयो त्या चक्कुली अच्छू नाही अच्यूतच पडाय त्याला शॉर्ट नाव रापेच असते अच्छा म्हणतो आणि चक्कुली अच्छी काय नाही बा अच्यूत वय चक्कुली अच्छी नाही अच्युतही नाही गो. त्यावेळेस बॉम्बेत मग उरलोंची काय अभ्यास झाला अच्छा सोडा ते तुमगच हन्ने आपण घेऊन राहिले बॉम्बे तुकून 1 मिनिट बाप येतात वने वन्नी. हॅलो कशी असं तुम्ही पुरे मस्त टाइम नंतर मिळचे ना वय म्हणे खुशी झाला तू काय मिळलो. आज हंगा मुंबईचे सेवपुरी पार्टीस गो मेगेर बन्नी तांतू स्पेशलिस्ट पळयल्या पूर तुम तोंडा उद्दा येवच्यास पळ. अयो शेवपुरी वे म्हाका भारी इष्ट शेवपुरी म्हणल्यार बैशाची के मी थोडे रेडी जावचे आसा हांव आपयत तुमकां सकना काही. मुंबई कशी गंमत वा जाव येतो तुका बन्नी पुरा कोरून दिता न्हू तुका थंयची खाणांनी तशी जावन गो ती पिट्टा बॉम्बीशी तमडी जावन येयल्या. ताची कधी आमकां पुरा विसरून गेली थंय लायक खाण मेळटा ती खाण कसं खाण गेलो. वय लायक कोण मारतो हन्नी ते मुंबईची पुरा नमुन्याच्याच पळ म्हाका इष्ट ते खावची म्हणाले. एक दीस कसं झाले गोतच वा कसं झालं. एक दीस किचनात ती कसं की करता आशिल गो रांदप कसं नाही हेल्प जाऊ का की मग निमगूच्या गेल्या म्हणे कसं रांदई म्हणले फुले कसं म्हणाल गो तसं उसाळ म्हणाल गो. हा
ती उसळ म्हणली काय गो मागे कधी दसक जाली मारे हांव मनान येतलें ही ना खंडीत बीपी मात्र घेयनी म्हणून जाल्यार सोड हांव वपास म्हणलें कसं रंदे म्हणे म्हणलें वपास उसळ म्हणून गो जया आमकां सेव करी मेळटा की ना गो आमकां उसळ म्हणटा की गो आमकां पार्टी म्हणून आपयला ना आमकां तशी म्हणेच ना बाती जाल्यार हांव निमगेल गो तिन्नी पाटी कसं गो तुका एक पट सांगल्यार कळना उसळ म्हणलें म्हणलें जाल्यार मागीर गेलें की कसं न्ही चूक जाल्ल्या की तुका तितलें मोग करता ती तुका तशी बी सांगेश ना बा तू कसं की विंगड कसं ऐकायला दिसता आज पुरा ऐकायची विषय कसं म्हणून सांगता ते कसं गोसवे उसळ म्हळ्यार रांदे येना हांव मागीर म्हणाल ती आजी उसळ म्हळ्यार मडके उसळ काल मार्केटाक वचून हांव मडके हाडले ताजी उसळ हांव उसळ म्हळ्यार तूं उसळ म्हळ्यार नाही म्हणाली हांव म्हळ्यार निमगेल गो तिका मेगेल निमती कसं नाही चूक जाल्ले हांवें म्हणून त्या दरम्यान बरोबर वर्सील ती म्हाका तर नंतर कळलें पळय भाशेचे कितले अनर्थ जाता पळ गो वय गो मडकी तू उद्दा बोन दवरत नवे मडकी उसळ म्हणा कसं गो मडकी म्हळ्यार धान्य आम्ही हांगा मस्त यूज करतात मुंबईत आनी मस्त पेटी करतात ते रांदे त्या परत येस गो मडकी गी चिटकी गी तू वचा तुगे लोणीत केलेली शेवपुरी खावच्या वचा वचा कसं किती गेल मुंबईची स्टोरी सांगता सर हिक्का ग सेवपुरीच पडला दाक्षिण करणार काळजी गो जाय जाल्यार वापस घ्यायची पुढे राय करून गंमत करून खाऊ का समोसे काढा Thank you.